शेकडो आपण डेपो जवळ डेपो 10 मिनिटाला. 10 मिनिटं. नमस्कार मित्रांनो, कसे आहे म्हणतात ना. मी तुमचा लाडका अभिषेक गोसावी आपलं मनापासून स्वागत करत आहे कोकण पत्र या चॅनलमध्ये. आज आम्ही तुम्हाला कोकणात घेऊन जाणार आहोत आमच्या नेटिव्ह प्लेसला. तिकडचा गणेशोत्सव आम्ही कशाप्रकारे साजरा करतो हे तुम्हाला आम्ही दाखवणार असो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. सो आपण इथून आता कोकण कन्या एक्सप्रेसने जाणार आहोत मित्रांनो. रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. सो तुम्हीसुद्धा आमच्या या प्रवासाचा एन्जॉयमेंट घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला विचारणार नाही आणि घेतली की भावांची तिकीट आहे ना आपल्या. अरे काय नाही आता बघा, त्याला जाऊन तर विचारू का, तुम्हाला विचारणार नाही. अशी डेअरिंग करायची तेव्हा त्याला वाटलं हा भाई डेअरिंगमध्ये आले. बघू शकता मित्रांनो, ट्रेनमधली गर्दी बघू शकता. कोकण कन्यामध्ये ही प्रत्येक वर्षी अशीच गर्दी असते. कारण कोकण कन्या ही कोकणची शान आहे मित्रांनो. इथे गणपतीला अशीच एवढी गर्दी असते. बघा इकडे ट्रेनला उभं राहायला सुद्धा जागा नाही आहे. कसे इथे सगळे गणेश भक्त आहेत, ते सगळे ॲडजस्ट करून उभे आहेत मित्रांनो. आम्हालासुद्धा आता बघूया कधी बसायला भेटतं आहे. पण सध्या तरी आम्ही उभे आहोत आणि कोकण आमचा जो सिंधुदुर्गपर्यंतचा आमचा जो प्रवास आहे तो आता तुम्हाला आम्ही दाखवणार असो. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा मित्रांनो. आणि कोकणातले आमचे गणेशोत्सव कसे असतात ते तुम्ही घर बसल्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि आम्ही तुम्हाला दाखवू. हां असंच काय आलो त्याच्या आईला परत आलो कारण की ना राहू दे.
अशा प्रकारे 35 to 40% जो आपला ट्रॅव्हलिंग आहे, प्रवास आहे, तो पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आपण ओक्सी स्टेशनजवळ आहोत. इकडे ना मोस्टली क्रॉसिंग असते मित्रांनो. इथे मोस्टली सर्व गाड्या इकडेच थांबतात क्रॉसिंगला. सो इथे बघूया आता क्रॉसिंग लागले मित्रांनो. आणि इकडे आजूबाजूचे जे नजारे आहेत ते खूप चांगले आहेत मित्रांनो. इकडे आजूबाजूला आता माकडं वगैरे किंवा छोटेसे वॉटरफॉल्स पण तुम्हाला दिसतील. सो तुम्ही एन्जॉय करा नेचर मित्रांनो, खूप छान आहे. आणि मित्रांनो आपण सिंधुदुर्ग स्टेशनला पोहोचलेलो आहोत मित्रांनो.
फायनली आपला प्रवास सुखकर झालेला आहे खूप चांगल्या प्रकारे. सो आपण आता इथून ऑटोने जाणार आहोत आपल्या नेटिव्ह प्लेसला मालवणला. सो मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत हा प्रवास एन्जॉय करताय ना. आय होप तुम्ही एन्जॉय करताय. सो शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की या व्हिडिओला प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. फायनली मित्रांनो, आपण ट्रेनचा प्रवास इकडेच पूर्ण केला आहे. अशा प्रकारे आपण पुढचा प्रवास आहे तो वाया ऑटोने करणार आहोत. सकाळचे 10:30 वाजले आहेत. अपेक्षेप्रमाणे ट्रेन ही 2 तास लेट पोचली सिंधुदुर्ग स्टेशनला. काही एक्स्ट्रा ट्रेन्स, स्पेशल ट्रेन्स गणपतीच्या सोडल्या असल्या कारणामुळे ट्रेन ही लेट झाली असावी कदाचित. पण आपला जो प्रवास आहे खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो झालेला आहे. इथून आता आपण आपल्या नेटिव्ह प्लेसला जाणार आहोत चाचीटोलला. सो मालवणला. सो तिकडचं आमचे जे गणेशोत्सव आहे कोकणातलं ते कसं असतं ते आम्ही तुम्हाला इथे खूप चांगल्या पद्धतीने आणि प्रकारे दाखवू. सो तुम्हीसुद्धा हा जो कोकणातला जो गणेशोत्सव आमच्यासोबत एन्जॉय करा मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो की गणेशोत्सवाची तयारी आमच्या घरी किती जोमात आणि आनंदाने ते चालू आहे मित्रांनो. गणेशोत्सवाचं काम करताना, सजावट करताना थोड्या आमच्या गप्पाही चालू आहेत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सजावटीचं काम झालेलं आहे मित्रांनो. आता आम्ही चाललो आहोत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, गणपती बाप्पांना न्यायला. सो बघू शकता किती छान प्रकारे आम्ही सजावट केली आहे मित्रांनो. आता फक्त आतुरता आहे ती यामध्ये गणपती बाप्पा विराजमान होण्याची. सो चला आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा मित्रांनो या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता गणपती आणायला जात आहोत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आज आगमन आहे मित्रांनो. सो मी खूप उत्सुक आहे यावर्षीचा गणपती बाप्पा आमचा बघायला. सो तुम्हीसुद्धा रेडी राहा या माझ्यासोबत या आनंदाला सहभाग घेण्यासाठी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो सुंदर अशा सुबक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला गणपती बाप्पाच्या बघायला मिळतील मित्रांनो. खूप छान असं इथे दृश्य वातावरण इथे बघायला मिळते मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सुबक मूर्त्या इथे आहेत. वाव सुपर. दर्शन मात्रे मन कामना गालिंग
जगात मे पाठीमागे तुतारी या एक्सप्रेस नाही हा? तुतारी वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा दयाची सिंदुराची ती झळके फळाची जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती चित गळा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा मुकुट शोभतो बरा घागरिया जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती वंदना सरळ सोंड वक्र दास रामाचा वाटपाय सजना कष्टिका वावे निर्वाक्षात तुझगर वंदना जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती वंदीन चरण डोळ्यान पायन रूप तुझे आने वाळीन माने नमा समर्पणे नारायणानि समर्पया अशिदं केशवं राम राय मुरावल्लभं वासुदेवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे मोर्या रे बाप्पा मोर्या रे विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोर्या रे मोर्या सर्वदा योग तुझा घडावा हे कारणी देव माझा पडावा शिव नको गुणवंतानंता रघुनायका मागणे शिलाता जय रघुवीर समर्थ गणपती अप्पा मंगलमूर्ती. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या गणपती बाप्पाचे इकडे धुमधडाक्यात आगमन झालेलं आहे आणि आपल्या गणपती बाप्पाची पहिली आरतीही झालेली आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या भजनाला निघालो आहोत. तुम्हीसुद्धा हे भजन आहे ते एन्जॉय करा मित्रांनो. कोडिया बंगाची लागलीचे हात मधला कोडिया बंगाची कृपा मांडू Bye.
मित्रांनो, आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आज विसर्जन आहे मित्रांनो. सो मोरया मोरया. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा निर्मळ वारे जय देव स्वामी शंकरा आरती हो वाळू गौरा होळा नैनी विशाळा अनादी पार्वती तुझ्या
शंकर शोभे ऐसा शंकर शोभे जय देव शिवशंकराव स्वामी शंकरा आरती हो वाळू आरती हो वाळू देवी दत्त सागर मंथन पैसे सापडले प्राशन केले निराकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती हो वाळू सुंदर मदनारी पंचानन मोहन कोटी देवी वाटे उच्चारी दाता अंतरी अरे बाबू बाबू ए बाबू बोला बोला अरे बुडवा पहिला बुडाव वर काढू गेले गणपती बाप्पा जाऊ दे